आज आपण करणार आहोत दाल ढोकली। एका बोलमध्ये पाव कप शेंगदाणे आणि पाव कप काजू ऍड करूया। पाणी टाकून 20 मिनिटे भिजत ठेवूया। एका बोलमध्ये अर्धा कप तुरीची डाळ ऍड करूया। 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेऊया। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे। त्यात धुतलेली डाळ, 2 कप पाणी, पाव टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून मीठ टाकूया। लीड लावून 4 शिट्ट्या घेऊया। तोपर्यंत ढोकलीचं पीठ मळून घेऊया। हे 1 कप गव्हाचं पीठ आहे। त्यात पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून धणे जिरे पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून ओवा हातावर घेऊन क्रश करून टाकूया। अर्धा टीस्पून मीठ टाकूया। नीट मिक्स करूया। थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ मळून घेऊया। थोडं तेल लावून मळूया। 20 मिनिटे झाकून ठेवूया। 4 शिट्ट्या झाल्या आहेत। कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। डाळ नीट शिजली आहे। घोटून घेऊया। डाळ घोटून झाली आहे। बोलमध्ये काढूया। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे। त्यात 1.5 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून तूप टाकूया। तेल गरम झाला आहे। गॅसची फ्लेम लोवर करूया। त्यात 1 दालचिनीचा तुकडा, 1 लवंग, अर्धा टीस्पून मोहरी, पाव टीस्पून मेथी दाणे, अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग, पाव टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि 1 टेबलस्पून धणे जिरे पावडर टाकून मिक्स करूया। लगेचच शिजलेली डाळ टाकूया। डाळीच्या भांड्यात अर्धा कप पाणी घेऊन टाकूया। अजून 2 कप पाणी ऍड करूया। डाळीला उकळी फुटली आहे। त्यात भिजवलेले शेंगदाणे आणि काजू टाकूया। 1 मीडियम साईजचा चिरलेला टोमॅटो, पाव कप गाजराचे तुकडे टाकूया। ह्या जागी तुम्ही मटार देखील टाकू शकता। चवीनुसार मीठ टाकूया। 2 टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकूया। मिक्स करूया। गॅसची फ्लेम लोवर करून डाळीला शिजू देऊया। तोपर्यंत ढोकली बनवूया। 20 मिनिटे झाली आहेत। पीठ जरा मळून घेऊया। पीठ तयार आहे। पिठाचे 2 भाग केले आहेत। त्यातला 1 भाग घेऊया। सुकं पीठ लावून पोळी लाटून घेऊया। ही पोळी आपल्या रेग्युलर पोळीपेक्षा किंचित जाड हवी। आता ढोकली कट करूया। प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याप्रमाणे सगळ्या ढोकली तयार करूया। डाळीला छान उकळी फुटली आहे। गॅसची फ्लेम हाय करूया। 1 टेबलस्पून लिंबाचा रस टाकूया। 1 मिनिट शिजवूया। एक करून ढोकली डाळीत सोडूया। एकदम सगळ्या ढोकली डाळीत सोडू नका, नाहीतर त्या सुट्या होणार नाहीत। सगळ्या ढोकली टाकून झाल्या आहेत। मिक्स करूया। अर्धा कप गरम पाणी ऍड करूया। 1 टेबलस्पून गूळ ऍड करूया। मिक्स करूया। ह्या स्टेजला मीठ चेक करा। हवं असल्यास ऍड करा। लीड लावून मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या घेऊया। 2 शिट्ट्या झाल्या आहेत। कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। गॅसची फ्लेम हाय वर ऑन करूया। पाव टीस्पून गरम मसाला आणि पाव टीस्पून कसुरी मेथी हातावर घेऊन क्रश करून टाकूया। मिक्स करूया। 1 मिनिट शिजवूया। शेवटी थोडी कोथिंबीर टाकूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। तयार आहे अप्रतिम चवीची डाळ ढोकली।